घोड्याला आपण घोड्याला बसलो होतो. एक नंबर आला 2 नंबर आला घोडा घे 2 नंबर. सकाळी 7ला एंट्री केल्यानंतर 8ला जेव्हा आम्हाला प्रॅक्टिकल लागायचं तर या विहिरीपासून आमची आयुष्याची सुरुवात व्हायची. बादल्या भरायच्या आणि प्रत्येक झाडाला पाणी टाकायचं. प्रत्येक जण झाडांना बादल्यांना पाणी टाकतो. हे सर्व झाडं दिसत आहेत हे फक्त आम्ही जगवलेले आहेत. आम्ही जगवले म्हणजे ज्यावेळेस जगवण्याची परिस्थिती होती त्यावेळेस आम्ही होतो या झाडांजवळ. हे सर्व जेवढे झाडं बघतायत तेवढे आमच्या टीमने लावलेले आहेत. या विहिरीपर्यंत येणारं पाणी आम्ही 3 किलोमीटर खोदून इथपर्यंत आणलेलं. इथून शेंगदाणे कापे असं व्हिडिओ आहे तुला. अरे किती काची इमल ती बाई नाही ती ज्यावेळेस आम्ही ऍग्रिकल्चर डिप्लोमाला होतो त्यावेळेस आमचं पिरियड बंद करण्याचं साधन गांडूळ खात होतो. आम्ही इथे यायचो पिरियड करायचो. या भिंती मोठ्या असल्याने आम्ही खाली बसून राहायचो पिरियड ऑफ करण्यासाठी. आणि सर्व म्हणजे जवळजवळ दुसरे प्रॅक्टिकल करणारे सुद्धा इथे येऊन स्वप्नील एक नंबर आहे. मनोज हे ना सगळे बैरे किशोर माधवराव. अरे फोटो आला आहे. गेली 21 वर्ष त्या गोष्टीला उजळून गेलेली आहेत. परंतु या ठिकाणी आल्यानंतर आज आम्हाला असं वाटतंय की आम्ही 21 वर्षापूर्वी आमचं जे जीवन होतं ते आज या ठिकाणी आम्हाला अनुभवायला मिळतंय आणि खूपच आनंद वाटतोय. 21 वर्षानंतर या ठिकाणी येऊन देखील आम्हाला त्याच क्षणाचा आणि त्याच दिवसाचा आनंद या ठिकाणी आम्ही सर्वजण घेतोय. अजून पण आमची फ्रेंडशिप टिकून आहे आणि याच्या पुढेही टिकून राहील. त्याच्यातला एक असं कडो होतं, अशी ओढ होती की शेतकी ना मास्तर धावतो शास्त्र दिनभर चिंतस खुर्च्या पोरेसले सांगतास प्लॉटोस जाई सं तोडीला या वांगा मिरच्या ले तर समजील्या वा नापास जाया समजा कापतच गया. मजेशीर आयुष्य होतं 2004-06 नंतर आज 2025 मध्ये आम्ही सगळे एकत्र जमलेलो. आता पैसा आहे पण ते दिवस नाहीत जगायला. म्हणून पैसा मॅटर करत नाही. हे मित्र, हा परिवार आणि ते दिवस. आजही जर आम्हाला संधी मिळाली तरी आम्ही हे फॉर्मल कपडे काढून परत तो युनिफॉर्म टाकी रंगाचा शाळेचा युनिफॉर्म आम्ही परत परिधान करू. पुन्हा ते दिवस यावेत आणि पुन्हा आम्ही या शेतकी शाळेत यावं आणि तोच आनंद जीवनाचा परत आम्ही घ्यावा. राघवा हम सच बोला है हमको तुमसे हो गया है प्यार क्या करे बोलो तो जिए बोलो तो मर जाए हमको तुमसे हो गया है. तुफान आपली यारी जगात हाय लय भारी. इमोशन्सने भरलेली काळजाला भिडणारी यारी. हे लढायचं नाही आता भिडायचं नाही. आडवा आला त्याला सोडायचं नाही. आम्ही सोबत हाय आमची पावर हाय. दणका तुम्हाला सोसायचा नाही. आपली यारी लय भन्नाट हाय. आपली यारी लय गुंगाट हाय.
भन्नाट हाय आपली यारी लय बुंगाट हाय कभी स्कूल में टाइम से नहीं आया वो टाइम था, लेकिन आज का टाइम है कि आप गैदरिंग नहीं सकता, तो आज टाइम से आ गया। विशालदादाने केलं निस्त्या नावाने नाही मनाने मोठा असणारा माणूस. आपण सगळे मोती आहेत, तर या मोतींना एका याच्यात ज्या धाग्याने फिरवले, जी माळ बनवण्यासाठी ज्याने प्रयत्न केले, ते विशालसाठी सगळ्यांनी एकच टाळ्या वाजवायच्या. परंतु मित्र ही एक अशी वस्तू आहे जी सुरुवातीपासून आणि शेवटीपर्यंत जिची किंमत कधी कमी होत नसेल, त्याला मित्र म्हणत असतात. तो सर्व या मित्र परिवाराला धरून असतो, एकमेकांच्या सुखदुःखात आवर्जून तो भेट देत असतो आणि अशा या विषयासाठी एकदा टाळ्या झाल्या पाहिजे असं मला वाटतं. दौलते शौहरते उल्फते एक जगह रहती नहीं, दौलते शौहरते उल्फते एक जगह रहती नहीं, इतने सारे लोगों का प्यार मैं रखूंगा कहा, मैं तो कुछ भी नहीं, मैं तो कुछ भी नहीं. आज हम है जहां कल कोई और था, आज हम है जहां कल कोई और था, ये भी एक दौर है, वो भी एक दौर था. ये फूल रहेंगे, तारे रहेंगे, चांद रहेंगे, सूरज रहेंगे, चमन रहेगा, पर दोस्तों हम सदा साथ रहेंगे और साथ रहेंगे. मेरी दोस्ती इतनी खास हो कि दुनिया कहे काश तुम्हारे जैसे दोस्त हमारे भी पास हो. हे मित्र साधे नाही, डॅशिंग लोक लागतात हे काम करायला. डॅशिंग असे किरकोळ लोक काम नाही करू शकत. बरोबर, माझ्या मार्गाने होणारे नाही. असं डॅशिंग माणूस पाहिजे, आणि ह्यांनी आमदार बनायला पाहिजे, ही माझी इच्छा आहे. माझ्या राज्यात मी बादशाह आहे, माझ्या राज्यात मी बादशाह आहे. मी तुमच्याकडे नोकर म्हणून आमंत्रण देतोय. मी नोकर नाही, पण तुमच्यासाठी मी काही करणार आहे, काही ग्राउंड लेवलला. शाळा सुटणी अन पाठी फुटणी तुम्ही मनी यारीनी जोडी जमनी. हो शाळा सुटणी अन पाठी फुटणी तुम्ही मनी यारीनी जोडी जमनी. अशी जोडी जमनी आम्ही दोस्तीवर करतच प्यार, बोले तो लय भारी आपला यार. आम्ही दोस्तीवर करतच प्यार, बोले तो लय भारी आपला यार. कोणी आम्ही दोस्तीवर करतच प्यार, बोले तो लई भारी आपला यार. आम्ही दोस्तीवर करतच प्यार, बोले तो लई भारी आपला यार. तू गेल्यावर काय करू, मस्ती सांग कोणाशी करू. आमचा आहेस कार्टून तू, जाऊ नकोस रडवून तू. आठवण येईल तुझी, तू परतून येशील का. आपली यारी लय भन्नाट हा, आपली यारी लय गुंगाट हा. या जगात मैत्रीचं नातं नसतं ना, तर प्रेमाने कधी जन्मच घेतला नसता. कुठेतरी आणि कधीतरी भेटलेला तो किंवा ती, यांच्यासाठी असं जीवाला जीव देणारं घट्ट नातं म्हणजे मैत्री.